नमस्कार, मी भक्ती भावे. नागरिक नामाच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत राजेशाही, ब्रिटिशशाही ते लोकशाही, नागरिक म्हणून आपली बदलत गेलेली भूमिका. पण सुरुवात करूया आत्ताच्या काळापासून. शाळेमध्ये असेंब्लीच्या वेळेला आपण प्रत्येक शाळेमध्येच ऑलमोस्ट भारताच्या संविधानाची जर पहिलं पान आहे, जी प्रास्ताविका आहे, उद्देशिका आहे, ती म्हणतोच. ऍक्च्युली खरं बघायला गेलं तर या उद्देशिकेमध्येच एक नागरिक म्हणून स्वतंत्र भारतात आपली काय भूमिका आहे हे स्पष्टच केलेलं आहे. पण आता थोडं इतिहासामध्ये मागे जाऊया. आपल्या सगळ्यांनाच इतिहास माहिती आहे की शतकानुशतकं वेगवेगळ्या राजकीय व्यवस्थांमधून आपण लोकशाहीकडे येऊन पोचलेलो आहोत. अगदी सुरुवातीच्या काळात जी राजेशाही होती त्याच्यामध्ये सर्व लोकांना प्रजा म्हणून संबोधलं जायचं. राजेशाहीमध्ये लोकांचा रोल हा अत्यंत पॅसिव्ह होता, म्हणजे निष्क्रिय होता. निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजेशाहीमध्ये घराणेशाही होती. म्हणजेच काय तर राजाच्या घरातलेच लोक पुढचा नेता बनू शकत होते, म्हणजेच राजाचा मुलगा राजा वगैरे. याचाच अर्थ सामान्य माणूस जो होता, जी प्रजा होती, त्यातलीच कोणी व्यक्ती ही निवडणूक लढवून वगैरे नेता बनणं हे दॅट वॉज आउट ऑफ क्वेश्चन, कारण त्यावेळेला निवडणुका होतच नव्हत्या. नंतर आपण आलो ब्रिटिशशाहीमध्ये. ब्रिटिशांच्या काळात तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण गुलाम म्हणूनच वागवलो गेलो. अधिकारांचं भरपूर संकुचन झालं. त्या काळात जो काही थोडाफार मतदानाचा अधिकार नंतर आपल्याला मिळाला तो देखील लिमिटेड फ्रँचाईज होता. म्हणजेच काय, थोडक्यात त्या काळामध्ये देखील पॅसिव्ह आणि अत्यंत गुलामगिरीची वागणूक आपल्याला इकडच्या लोकांना मिळाली होती. नागरिकांचा रोल, एक भूमिका म्हणून जर का आपण बघायला गेलो, त्या काळातली लोकांची भूमिका बघायला गेलो तर त्यांना निर्णयाचं स्वातंत्र्य नव्हतं आणि साधारणपणे जे लादलं जाईल ते एक्सेप्ट करण्याशिवाय काही पर्यायच नव्हता. आणि अर्थातच या सगळ्या विरोधात आपण स्वातंत्र्य एवढा मोठा लढा उभा केला. त्या सगळ्यातून पुढे येऊन 1947 साली 15 ऑगस्टला आपण स्वतंत्र झालो आणि 26 जानेवारी 1950ला आपल्या देशाचा सर्वोच्च कायदा म्हणजेच आपलं संविधान लागू झालं. संविधानाला धरून अभिप्रेत असलेली लोकशाही पद्धती आपल्याकडे 1950 पासून लागू झाली. त्यामुळे राजेशाही, ब्रिटिशशाही मधून आपण लोकशाहीमध्ये जेव्हा समावेश केला त्यावेळेला इकडच्या लोकांची भूमिका एकदम बदलली. लोकशाहीमधल्या नागरिकांची भूमिका काय आहे हे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे संविधानाच्या प्रास्ताविकेत तर आपल्याला दिसतंच. आम्ही भारताचे लोक, ही सुरुवात होते प्रास्ताविकेची आणि शेवटला आहे हे संविधान अंगीकृत, अधिनियमित करून स्वतः परत अर्पण करत आहोत. एक नागरिक म्हणून, स्वतंत्र भारतातला लोकशाहीतला नागरिक म्हणून आपण 3 पातळ्यांवरती काम करणं अपेक्षित आहे, असं आपल्याला आपलं संविधान सांगतं. पहिली पातळी म्हणजेच आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची पातळी. माझ्या घरामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समानता या गोष्टींना धरून सगळ्यांचं वागणं आहे की नाही, मी स्वतः कसा वागतो, मी जे निर्णय घेतो किंवा घेते ते कुठल्या मूल्यांच्या आधारे घेते, यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असणार आहेत. दुसरी पातळी आहे समाजाची. आजूबाजूला काय घडतंय, माझ्या आजूबाजूला जे काही घडतंय, मी ज्या सोसायटीमध्ये राहत असेल, मी मार्केटमध्ये जात असेल, तिथे कुठेही अन्याय, अत्याचार यासारख्या जर का मला घटना दिसत असतील तर तिथे मी भूमिका घेणं, ॲक्शन करणं हे माझ्या संविधानाला अभिप्रेत आहे. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची पातळी म्हणजेच सरकारसोबत काम करण्याची. आणि ही अत्यंत महत्त्वाची पातळी आहे, कारण आता आपण लोकशाहीतले नागरिक आहोत. आपल्याला सगळ्यांनाच एक एवढा देश म्हणून एकत्र काम करताना, इतक्या मोठ्या देशाचा कारभार आपल्याला जर का व्यवस्थित चालवायचा असेल तर सिस्टीम्स लागतातच. त्यामुळेच तर इलेक्शन्स, ज्युडिशियरी, संपूर्ण नोकरशाही, लोकप्रतिनिधी या सगळ्या यंत्रणा आपण निर्माण केलेल्या आहेत. पण एक नागरिक म्हणून या सर्व यंत्रणा संविधानाच्या चौकटीत काम करतायत की नाही हे बघणं, हे पाहणं आणि त्या तसं काम करतील यासाठी प्रयत्न करणं हे माझं कर्तव्य आहे, ही माझी भूमिका आहे. आता हे कसं करता येईल दररोजच्या
रोजच्या आयुष्यामध्ये, तर अगदी एक स्थानिक पातळीवरचं बेसिक उदाहरण घेऊया. आपण दरवेळेला महानगरपालिकेला किंवा ग्रामपंचायतीला इलेक्शनला मतदान देतो. आता जर का एक महानगरपालिकेचं उदाहरण घेतलं, तर आपण ज्या लोकप्रतिनिधीला निवडून देत आहोत किंवा एकंदरीतच 2 निवडणुकांच्या मध्ये 5 वर्षामध्ये लोकप्रतिनिधी काय काम करतात, वॉर्डस्तरीय निधी कुठे खर्च करतात, स्थायी समितीमध्ये किंवा एकंदरीतच महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये काय प्रश्न विचारले जातात, हे सगळं बघणं हे एक नागरिक म्हणून आपलं काम आहे. तसंच निर्णय प्रक्रियेमध्ये नागरिकांचा सहभाग देखील अपेक्षित आहे. मग तो लोकल लेवलला असेल, वॉर्डच्या लेवलला असेल किंवा अगदी संसदेने एखादा कायदा म्हणजे एखादं बिल आउट केलंय लोकांच्या पब्लिक रिव्ह्यूसाठी, त्याच्यावरती आपली मतं देणं असेल. या सगळ्या जर का आपण गोष्टी केल्या तरच एक नागरिक म्हणून आपण ही भूमिका चांगल्या पद्धतीने पार पाडू शकू आणि मुळात संविधानाला जे अभिप्रेत आहे तसा विकास आपण इथे घडवू शकू. धन्यवाद.